Shri Nansagar coaching classes. To get more videos, please subscribe this channel. So today we are going to learn the different stages in the agricultural development, that is green revolution, white revolution, blue revolution, that we have to see. Also fertilizers, insecticides, then some organic farming, what is the importance of organic farming, apiculture, jasin, and cultivation of the some medicinal plants, that we have to see here. Next one is industrial products, white technology. The industrial products are various industrial chemicals can be produced through the less expensive process from the for example, alcohol production from the sugar molasses with the help of transgenic yeast. So industrial product madhe suddha biotechnology cha vapar kela jato. Apalyala maiti ki sugar production je asel tithe kay hota, sugar molasses pasna kay kele jato, alcohol produced hota. So ashe vegvegya prakarche je techniques ahet biotechnology ते वेगवेगळ्या इंडस्ट्री मध्ये वापरले जातात. इथे तुम्हाला एक इन्फॉर्मेशन दिलेली आहे पिकिंग इन टू हिस्ट्री जी क्लोनिंग संदर्भात आहे. स्लीप डॉली वॉज अ शीप, द डॉली वॉज बॉर्न इन अ स्कॉटलँड बाय क्लोनिंग टेक्निक ऑन 5th July 1996. सो शीप आहे डॉली, डॉली नावाची शीप आहे, ती स्कॉटलँड मध्ये क्लोनिंग टेक्निकने बनली गेली 5th July 1996 मध्ये. आता काय केलं गेलं यासाठी, तर या डॉली जी व्हरायटी होती या शीपची, यासाठी काय केलं, क्लोनिंग केलं. तर ते कसं केलं, न्यूक्लियस फ्रॉम द अंडर सेल ऑफ शीप ऑफ फिन डॉर्सेट व्हरायटी हॅड बीन इंट्रोड्यूस्ड इनटू द इनोक्युलेटेड ओव्हम ऑफ स्कॉटिश शीप. म्हणजे जी काय होती, फिन डॉर्सेट नावाची व्हरायटी जी होती शीपची, तिचं काय केलं, न्यूक्लियस काढलं, फक्त अंडर सेल मधला एखादा न्यूक्लियस काढलं आणि ते कोणामध्ये इंट्रोड्यूस केलं, तर जी स्कॉटिश शीप होती त्या स्कॉटिश शीपच्या इनोक्युलेटेड ओव्हम मध्ये. इन्युक्लेटेड ओव्हम म्हणजे तिचं न्यूक्लियस काढलेलं, ओव्हम मध्ये काय केलं, ते फक्त न्यूक्लियस टाकलं एखाद्या सेलचं, फिन डॉर्सेट नावाच्या शीपचं, स्कॉटिश शीप मध्ये. त्यामुळे काय झालं, देन द ओव्हम वॉज अलाउड टू डेव्हलप इन द युटेरस, आणि मग ते ओव्हम युटेरस मध्ये डेव्हलप झालं ऑफ द स्कॉटिश शीप. स्कॉटिश शीपच्या ओव्हम मध्ये ते युटेरस मध्ये ते डेव्हलप होत होतं, अँड देअर बाय द डॉली हॅड बीन बॉर्न, आणि त्यामुळे डॉली बॉर्न झाली. इट वॉज शोविंग द कॅरेक्टर्स ऍज पर द क्रोमोसोम्स इन द न्यूक्लियस and any character of the Scottish sheep was not visible. म्हणजे लक्षात घ्या की इथे तुम्ही बघितलं तर फिन डॉर्सेट नावाची व्हरायटी आपण तिच्यामध्ये जीन्स फक्त न्यूक्लियस टाकलं होता, कोणामध्ये, स्कॉटिश शीप मध्ये. तर ही डॉली जेव्हा जन्माला आली तेव्हा ह्या डॉली मध्ये स्कॉटिश शीपचे काहीही कॅरेक्टरिस्टिक दिसले नाही. सगळे कॅरेक्टरिस्टिक्स त्याचे कोणासारखे होते, तर फिन डॉर्सेट सारखे होते, बरोबर. म्हणजेच काय, हे तर क्लोनिंग झालं, तर ते क्लोनिंग मध्ये सगळे कॅरेक्टरिस्टिक्स जे कोणाचे येतात, जो न्यूक्लियस आपण टाकतो अंडर सेल मधला, तो न्यूक्लियसचे कॅरेक्टरिस्टिक्स येतात. ओके, सो दिस इज द क्लोनिंग टेक्निक. नेक्स्ट आहे एन्व्हायरमेंट अँड बायोटेक्नॉलॉजी. म्हणजे बायोटेक्नॉलॉजीचा एन्व्हायरमेंट मध्ये काय उपयोग आहे, सो लेट सी. सो इट हॅज बीन बिकम पॉसिबल टू सॉल्व द एन्व्हायरमेंट रिलेटेड व्हेरियस प्रॉब्लेम्स विथ द हेल्प ऑफ बायोटेक्नॉलॉजी. बायोटेक्नॉलॉजीच्या मदतीने आपण एन्व्हायरमेंट रिलेटेड खूप सारे प्रॉब्लेम जे असतील तर ते सॉल्व्ह करू शकतो. मायक्रोबियल टेक्निक्स आर ऑलरेडी इन अ यूज फॉर द ट्रीटमेंट ऑन सीवेज अँड सॉलिड वेस्ट. मायक्रोबियल टेक्निक्स तर आपण बघितलं या अगोदर की सीवेज आणि सॉलिड वेस्ट मध्ये आपण मायक्रोबचा वापर करतो आणि त्यामुळे ते त्याचं मॅनेजमेंट करतो. सीवेज इज रिच इन ऑर्गॅनिक मॅटर. इफ सच अ सीवेज इज रिलीज इन द नॅचरल वॉटर बॉडीज रिव्हर देन ऑर्गॅनिक मॅटर्स इट गेट ऑक्सिडाइज विथ द हेल्प ऑफ डिझॉल्ड ऑक्सिजन. सो ड्यू टू दिस द लेवल ऑफ डिझॉल्ड ऑक्सिजन इन वॉटर डिक्रीजेस, सो ऍडवर्सली अफेक्टिंग द एक्वाटिक लाईफ. सो ऍज अ रेमेडी ऑन द सीवेज शुड बी रिलीज into the rivers only after the oxidation with the help of microbial technique. म्हणजे काय होतं की जे सीवेज आहे हे जर आपण ऑर्गॅनिक मॅटर मध्ये किंवा मग ज्या रिव्हर मध्ये जर समजा टाकलं तर त्यामुळे काय होतं, त्याच्यामुळे काय होतं, त्याचं जे ऑक्सिजन आहे त्याच्यामध्ये असलेलं ऑर्गॅनिक मॅटर जे असतं ते काय होतं, तिथे ऑक्सिडाइज्ड होतं आणि त्या ऑक्सिडाइज मुळे काय होतं, डिझॉल्व्ह ऑक्सिजन जो असतो तिथला तो कमी होतो आणि तिथला कमी झालेला ऑक्सिजन मुळे काय होतं, ऍडवर्सली इफेक्ट त्या अक्वाटिक लाईफ वरती होत असतो, बरोबर आहे. आणि त्यामुळे हे जे सीवेज वॉटर जे असतं ते नेहमी काय केलं पाहिजे, मायक्रोबियल टेक्निकने त्याच्यावरती प्रोसेसिंग केल्यानंतरच ते काय केलं पाहिजे, वॉटर बॉडीज मध्ये ते सोडलं पाहिजे. सो फर्स्ट टेक्निक आहे, मायक्रोब्स आर युजफुल ऑन द लार्ज स्केल व्हाइल द प्रोडक्शन ऑफ कंपोस्ट बाय द ट्रीटमेंट ऑफ सॉलिड ऑर्गॅनिक वेस्ट मटेरियल. सॉलिड ऑर्गॅनिक वेस्ट मटेरियल वरती जर आपण मायक्रोबियल ट्रीटमेंट जर केली तर त्यामुळे कंपोस्ट खत तयार होऊ शकतं. देन सेकंड वन इज बायो रिमिडिएशन, बायो पेस्टिसाइड्स, बायो फर्टिलायझर्स, बायो सेन्सर्स यांचा जर वापर केला तर बायोटेक्नॉलॉजिकल ह्या मेथड्स आहेत. म्हणजे आपण बायो रिमेडिएशन करू शकतो, बायो पेस्टिसाइड्सचा वापर करू शकतो, बायो फर्टिलायझर्स वापरू शकतो किंवा बायो सेन्सर्स वापरू शकतो. सो लेट्स टेक अ बायो रिमेडिएशन टेक्निक. सो बायो रिमेडिएशन मीन्स काय आहे,
either the absorption or the destruction of toxic chemicals and harmful pollutants with the help of the plants and microorganisms. So if the plants are used for this purpose, it is called as a phytoremediation. Also, some example of the bioremediations are followed. So bioremediation जी आहे, हेच definition तुम्हाला विचारली जाऊ शकते. Bioremediation म्हणजे काय आहे? Bioremediation means either absorption or the destruction of toxic chemical. म्हणजे तिथे काय करायचे तुम्हाला? Absorption करायचे किंवा destruction करायचे toxic chemicals and harmful pollutants with the help of the plants and microorganisms. म्हणजे आपण काय करणार आहे? तर प्लांटच्या मदतीने किंवा काही मायक्रोऑर्गॅनिझमच्या मदतीने जे हार्मफुल असे जे पोल्युटंट्स आहे, जे टॉक्सिक केमिकल्स आहे, त्यांना आपल्याला डिस्ट्रक्ट करायचे किंवा त्यांचं ऍब्सॉर्प्शन त्यांना काढून घ्यायचं आहे किंवा त्यांना डायरेक्टली तिथनं कट करायचं आहे. बरोबर आहे? कोणाच्या मदतीने? प्लांटच्या किंवा मायक्रो ऑर्गॅनिझमच्या मदतीने. ह्यालाच बायोरिमेडिएशन असं म्हटलं जातं. ओके, म्हणजे आपल्याला पोल्युटंट्स काढून टाकायचे आहे तर ते प्लांट आणि मायक्रो ऑर्गॅनिझमच्या मदतीने. समजा आपण जर प्लांटचा वापर जर केला बायोरिमेडिएशन साठी तर त्याला फायटोरिमेडिएशन असं म्हटलं जातं. सो सम एक्झाम्पल्स आर हियर. So first one is the Pseudomonas bacteria are useful for the cleaning of the hydrocarbon and the oil pollutants from the oil and water. That we already know. हे आपल्याला ऑलरेडी माहिती आहे की Pseudomonas जो बॅक्टेरिया आहे ह्या बॅक्टेरियामुळेच आपण काय करू शकतो, जे हायड्रोकार्बन्स किंवा ऑइल पोल्युटंट्स असतात जे पाणी किंवा मातीमध्ये मिक्स झालेले असतात तर तो हा बॅक्टेरिया काय करतो, त्यांना काढून टाकतो. बरोबर? क्लीन करतो. देन फोन टेरिस विटाटा कॅन ऍब्सॉर्ब द आर्सेनिक फ्रॉम द सॉइल. पण नेचे, तर नेचे जातीचे जे टेरिस विटाटा नावाचा जो थिंग आहे किंवा नेचे नावाची जी एक वनस्पती म्हणू शकतो आपण, तर ती काय करते? ऍब्सॉर्ब करते आर्सेनिक फ्रॉम द सॉइल. म्हणजे सॉइल मध्ये आर्सेनिक नावाचा जर घटक मिक्स झालेला असेल तर त्याला ऍब्सॉर्ब करण्याचं काम कोण करतं? हा फन नावाचा, म्हणजे फन असलेला नेचे जातीचा टेरिस विटाटा हा प्राणी. जेनेटिकली मॉडिफाईड व्हरायटी ऑफ इंडियन मस्टर्ड कॅन ऍब्सॉर्ब द सेलेनियम फ्रॉम द सॉइल. जर सॉइल मध्ये सेलेनियम नावाचा घटक प्रेझेंट असेल तर भारतीय बनावटीची जी मस्टर्ड म्हणजे मोहरीची जे झाड असतं, बरोबर, हे प्लांट काय करतं? तर त्या सेलेनियमला ऍब्सॉर्ब करतं सॉइल मधनं. देन सनफ्लॉवर कॅन ऍब्सॉर्ब द युरेनियम अँड आर्सेनिक. सनफ्लॉवर जो असतो तो युरेनियम आणि आर्सेनिकला काय करतो? ऍब्सॉर्ब करतो. म्हणजे सनफ्लॉवरचं जे प्लांट असतं ते युरेनियम आणि आर्सेनिकला सॉइल मधनं ऍब्सॉर्ब करतं. देन द बॅक्टेरियम दॅट इज जिनोकोकस रेडिओड्युरॉन्स इज अ हायली रेडिएशन रेझिस्टंट ऑर्गॅनिझम. इट हॅज बीन जेनेटिकली मॉडिफाईड अँड युज्ड टू ऍब्सॉर्ब द रेडिएशन फ्रॉम द रिएक्टिव्ह डेब्रीज. रेडिएक्टिव्ह डेब्रीज मध्ये जे रेडिएशन्स असतील, रेडिएक्टिव्ह रेडिएशन्स, बरोबर आहे? सो यांना ऍब्सॉर्ब करण्याचं काम हा ड्युनोकोकस रेडिओड्युरॉन्स हा बॅक्टेरिया करत असतो. देन ग्रासेस लाईक अल्फाल्फा, क्लोवर अँड राय आर यूज इन द फायटोरिमेडिएशन. ही प्लांटचा वापर हा आपण फायटोरिमेडिएशन मध्ये करतो. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. यापैकी तुम्हाला कुठलाही विचारला जाऊ शकतो फॉर एमसीक्यू की सॉइल आणि हायड्रोकार्बन्सला करण्यासाठी Pseudomonas वापरतात, आर्सेनिक फ्रॉम द सॉइलला ऍब्सॉर्ब करण्यासाठी टेरिस विटाटा वापरतात, सेलेनियमला ऍब्सॉर्ब करण्यासाठी इंडियन मस्टर्ड वापरला जातो किंवा इंडियन मस्टर्ड करतो, युरेनियम किंवा आर्सेनिकला ऍब्सॉर्ब सनफ्लॉवर करतो. हे तुम्हाला पेपरला विचारलं जाऊ शकतं. ओके, देन नेक्स्ट फूड बायोटेक्नॉलॉजी. फूड बायोटेक्नॉलॉजी मध्ये कशाप्रकारे उपयोग होतोय? सो वी ऑलरेडी नो दॅट ब्रेड, चीज, वाईन, देन बियर, योगर्ट जे असेल, व्हिनेगर आर प्रोड्यूस विथ द हेल्प ऑफ द मायक्रो ऑर्गॅनिझम. सो जी ब्रेड असेल, चीज असेल, वाईन असेल, तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण माहिती आहे बायोटेक मायक्रो ऑर्गॅनिझमच्या मदतीने होतात, त्याचं फूड बायोटेक्नॉलॉजी आहे. फूड आयटम्स आर प्रोबेबल द ओल्डेस्ट वन प्रोड्यूस्ड विथ द हेल्प ऑफ द बायोटेक्नॉलॉजी. देन सेक्स आणि डीएनए फिंगरप्रिंटिंग. डीएनए फिंगरप्रिंटिंग हे सुद्धा बायोटेक्नॉलॉजीच्या मदतीने केलं गेलेलं आहे. डीएनए सिक्वेन्स ऑफ इच पर्सन इज अ युनिक ॲज दॅट ऑफ द फिंगरप्रिंट्स. आपल्याला माहिती की डीएनए सिक्वेन्स असतो तो प्रत्येक पर्सनचा युनिक असतो, युनिक फिंगरप्रिंट असतो. ओके, म्हणजे जसं डीएनए सिक्वेन्स ऑफ इच पर्सन इज युनिक ॲज दॅट ऑफ फिंगरप्रिंट्स. म्हणजे जसं डीएनएचा सिक्वेन्स हा एखाद्या पर्सनचा किंवा प्रत्येक पर्सनचा डीएनए सिक्वेन्स जसा वेगवेगळा असतो की नाही, तसं फिंगरप्रिंट सुद्धा कोणत्याही पर्सनचं कोणत्याही पर्सनशी मॅच होऊ शकत नाही. त्यामुळे काय करण्यात आलं? आयडेंटिटी ऑफ एनी पर्सन कॅन बी इस्टॅब्लिश विथ द हेल्प ऑफ इट्स अवेलेबल डीएनए. त्यामुळे काय होतं की त्याच्या त्या पर्सनची आयडेंटिटी ही आपल्याला त्याच्या अवेलेबल डीएनए वरनं करता येऊ शकते. बरोबर आहे? सो दिस इज कॉल्ड एज अ डीएनए फिंगरप्रिंटिंग आणि यालाच डीएनए फिंगरप्रिंटिंग असं म्हणतात. याचा उपयोग मेनली कुठे होतो? सो मेनली युजफुल इन द फॉरेन्सिक सायन्सेस. याचा उपयोग होतो फॉरेन्सिक लॅबमध्ये किंवा फॉरेन्सिक सायन्सेसमध्ये. आयडेंटिटी ऑफ द क्रिमिनल कॅन बी इस्टॅब्लिश विथ द हेल्प ऑफ एनी पार्ट ऑफ इट्स अ बॉडी फाउंड ऍट द साईट ऑफ क्राईम.
म्हणजे एखाद्या क्रिमिनलची जी आयडेंटिटी आहे ती आपण इस्टॅब्लिश करू शकतो. कुठे तर त्याच्या त्या ज्या क्राईम ज्या ठिकाणी झाला त्या आजूबाजूला त्याचा कुठलाही बॉडी पार्ट जरी पडलेला असेल किंवा फाउंड झाला तर त्यावरून आपण त्याची आयडेंटिटी ही इस्टॅब्लिश करू शकतो बाय युझिंग द डीएनए फिंगरप्रिंटिंग. सिमिलरली आयडेंटिटी ऑफ फादर ऑफ एनी चाइल्ड कॅन बी इस्टॅब्लिश. दिस रिसर्च इज अ फॉर्म परफॉर्म इन द सेंटर ऑफ डीएनए फिंगरप्रिंटिंग अँड डायग्नॉस्टिक. हैदराबाद मध्ये ते डायग्नॉस्टिक सेंटर आहे. ओके, सो एखाद्या फादर असेल तर त्यांचं चाइल्ड आहे त्यांची ती आयडेंटिटी आपण प्रूव्ह करू शकतो बाय युझिंग द डीएनए फिंगरप्रिंटिंग. द नेक्स्ट इज द क्लिनिंग ऑफ ऑइल स्पिलेज इन ओशन्स. जे आपण आधी बघितलेलं आहे की इफ द ऑइल स्पिलेज ऑफर्स इन द ऍडव्हर्सली अफेक्ट द मरीन लाईफ, सो नाव क्लिनिंग ऑफ ओशन विदाउट द एनी हार्म ऑफ एन्व्हायरमेंट इज अ चिपर वे हॅज बिकम पॉसिबल विथ द हेल्प ऑफ द ऑइल डायजेस्टिंग अ फास्ट मल्टीप्लाइंग बॅक्टेरिया. आणि आपल्याला माहिती आहे तो बॅक्टेरिया कोणता आहे, दॅट इज स्यूडोमोनस. सो इंडिया बॉर्न अमेरिकन सिटीजन आहे अँड सायंटिस्ट डॉक्टर आनंद मोहन चक्रवर्ती हॅड फॉर द फर्स्ट टाइम सजेस्टेड द यूज ऑफ सच अ मायक्रोब्स नॅचरली. द क्रेडिट फॉर द डिस्कवरी गोज टू हिम. आणि म्हणजे जे स्यूडोमोनस बॅक्टेरिया जो होता त्या बॅक्टेरियाचं जे रिसर्च आहे तर तो ह्या सायंटिस्टने डॉक्टर आनंद मोहन चक्रवर्ती यांनी केलेला आहे आणि म्हणून त्यांना त्याच्यावरती क्रेडिट गेलेलं आहे. ओके, सो दिस इज ऑल अबाउट द बायोटेक्नॉलॉजी और द ऍप्लिकेशन्स ऑफ द बायोटेक्नॉलॉजी. इम्पॉर्टंट स्टेजेस इन ऍग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ग्रीन रिव्होल्युशन. सो फर्स्ट प्रॉब्लेम्स ऑफ पॉप्युलेशन एक्सप्लोजन वी आर स्टार्टेड टू द अपीयर ॲट द बिगिनिंग ऑफ 20th सेंचुरी. So almost all the countries, especially underdeveloped and developing countries, had been badly affected by the effects of poor quality and quantity of food. So various methods applied for the harvesting maximum yield from the minimum land are collectively called as a green revolution. म्हणजे ग्रीन रिव्होल्युशन मध्ये काय झालं किंवा ग्रीन रिव्होल्युशन का झालं, तर 20th सेंचुरीची जेव्हा स्टार्टिंग झालेली आहे त्यावेळेस काय झालं की पॉप्युलेशन एक्सप्लोजन ही खूप मोठ्या प्रमाणावरती झालं. म्हणजे पॉप्युलेशन एक्सप्लोज झालं बरोबर, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या वाढल्यामुळे त्या प्रत्येक कंट्रीमधल्या लोकांना अंडर डेव्हलप किंवा डेव्हलपिंग ज्या कंट्री विकसित किंवा विकसनशील देश होते त्यामध्ये त्या जे लोक होते त्या लोकसंख्या जे वाढली आहे तर त्या प्रत्येक लोकांना किंवा पर्सनला चांगल्या क्वालिटीचं फूड हे मिळत नव्हतं किंवा पुरेपूर अशा क्वांटिटीमध्ये ते मिळत नव्हतं, भरपेट असं खाणं प्रत्येकाला मिळत नव्हतं. आणि त्यामुळे काय झालं की ग्रीन रिव्होल्युशन होणं गरजेचं होतं. मग ग्रीन रिव्होल्युशन म्हणजे काय, तर व्हेरियस मेथड्स अप्लाइड फॉर हार्वेस्टिंग द मॅक्झिमम ईल फॉर मिनिमम लँड ऑफ कलेक्टिवली कॉल्ड ॲज अ ग्रीन रिव्होल्युशन. म्हणजे मॅक्झिमम ईल्ड करायचं आहे आपल्याला मिनिमम लँडमधनं, म्हणजे मॅक्झिमम आपल्याला उत्पादन काढायचं आहे पण कमीत कमी जागेत काढायचं आहे बरोबर आहे. सो याला काय म्हटलं जातं, इट इज कॉल्ड ॲज अ ग्रीन रिव्होल्युशन. देन फॉर दिस व्हॉट वी हॅव टू डू, अ ड्रॉप व्हरायटीज ऑफ द व्हीट अँड राईस ह्या इम्प्रूव्ह केल्या पाहिजे. ज्या व्हीट आणि राईस आपल्या भारत देश जो आहे या भारत देशामध्ये गहू आणि तांदूळ हे महत्वाचं अन्न मानलं जातं बरोबर आहे. म्हणजे गहू आणि तांदूळ हे जेवणामध्ये असलंच पाहिजे किंवा असतंच, त्यामुळे ते महत्वाचे असल्यामुळे त्याच्या ज्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहे यावरती इम्प्रूव्ह करणं गरजेचं होतं. सो प्रॉपर यूज ऑफ फर्टिलायझर, पेस्टिसाइड्स, वॉटर मॅनेजमेंट हॅज बीन लेड टू द इन्क्रीज द प्रोडक्शन ऑफ द फूड ग्रेन्स अँड देअर बाय लार्ज पॉप्युलेशन हॅड बीन सेव्ह फ्रॉम द हंगर. आणि म्हणून काय झालं की पेस्टिसाइड्स आणि फर्टिलायझर्सचा जर तुम्ही व्यवस्थित वापर केला, वॉटरचं मॅनेजमेंट व्यवस्थित ठेवलं, तर त्यामुळे आपण ह्या फूड ग्रेन्सचं जे उत्पादन आहे ते जास्तीत जास्त काढू शकतो आणि त्यामुळे लार्ज पॉप्युलेशन जे आहे ते भुकेपासून आपण त्यांना वाचवू शकतो. सो डॉक्टर नॉर्मन बोरलॉग USA अँड डॉक्टर MS स्वामीनाथन इंडिया हॅज अ व्हॅल्युएबल कॉन्ट्रीब्युशन इन द ग्रीन रिव्होल्युशन. हे दोघांचं व्हॅल्युएबल कॉन्ट्रीब्युशन आहे ग्रीन रिव्होल्युशनमध्ये. Then various research institutes and laboratories are engaged in the development of new varieties of various crops through the research. वेगवेगळ्या प्रकारच्या क्रॉपच्या व्हरायटीज ज्या आहेत त्या व्हरायटी डेव्हलप होण्यासाठी रिसर्च लॅबोरेटरीज आहेत किंवा इन्स्टिट्यूट्स आहेत. सो फॉर एक्झाम्पल इंडियन ॲग्रिकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूट आहे न्यू दिल्ली येथे, नॅशनल सायट्रस रिसर्च इन्स्टिट्यूट आहे नागपूर, देन अलाइड ब्रांचेस इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स, नॅशनल पॉमग्रेनेट रिसर्च इन्स्टिट्यूट सोलापूर, या ठिकाणी हे वेगवेगळ्या प्रकारचे रिसर्च इन्स्टिट्यूट आहेत की जे वेगवेगळ्या क्रॉपच्या व्हरायटीचे रिसर्च करत असतात. सो दिस इज द ग्रीन रिव्होल्युशन. देन नेक्स्ट वन इज अ व्हाईट रिव्होल्युशन. जसं ग्रीन रिव्होल्युशन झालं तसं व्हाईट रिव्होल्युशन पण झालेलं आहे. व्हेरियस पार्ट्स ऑफ इंडिया वी आर रिच इन द मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्स. भारताचे खूप सारे जे भाग होते ते जे आहे ते
मिल्क मध्ये काय आहे की मिल्क प्रोडक्ट्स तयार करण्यामध्ये ते मोठ्या प्रमाणावरती त्यांचा हातखंडा होता की भारतामधले काही भाग मध्ये जास्त जास्त दूध उत्पादन होत होतं. बट हाऊ एव्हर दूध प्रोडक्ट्स वेअर नॉट सफिशियंट टू मीट द नीड्स ऑफ फार फ्लग रिजन्स. पण ते जे प्रोडक्ट तयार होत होते ते प्रोडक्ट जे आहे ते पूर्ण देशामध्ये पोहोचतील किंवा प्रत्येक देशातल्या सगळ्या लोकांची गरज भागवू शकतील इतके सफिशियंट नव्हते. सो डॉक्टर वर्गीस कुरेन प्रूव्ह थ्रू द अ कोऑपरेटिव्ह मुवमेंट अँड यूज अ बायोटेक्नॉलॉजी दॅट द डेअरी कॅनॉट बी अलाइन बट इट विल बी अ मेन स्ट्रीम बिझनेस. मग डॉक्टर वर्गीस कुरेन जे होते यांनी काय केलं तर यांनी कोऑपरेटिव्ह मुवमेंटमधनं बायोटेक्नॉलॉजीचा वापर करून डेअरी हा व्यवसाय स्थापन केला. मग डेअरी हा त्यांनी असं सांगितलं की तो एक अलाइड बिझनेस नाही आहे तर तो एक मेन स्ट्रीम बिझनेस आहे. म्हणजे तो जोडधंदा न बघता त्याच्याकडे मेन स्ट्रीम बिझनेस हा सुरुवात करण्याचं काम ह्या वर्गीस कुरियन यांनी केलं. सो ही पुट अ कोऑपरेटिव्ह डेअरी मुवमेंट ऑफ द आनंद गुजरात ॲट ऑल टाइम हाय स्टेटस. आणि त्यांनी गुजरातमध्ये आनंद या ठिकाणी सर्वात अगोदर एक डेअरी स्थापन केली आणि त्यामुळे व्हाईट रिव्होल्युशन झालेलं आहे की देशाच्या सगळ्या ठिकाणी जे हे मिल्क प्रोडक्ट्स आहे ते मिल्क प्रोडक्ट्स पोहोचवण्याचं काम किंवा सफिशियंटली ते सगळ्यांना पुरतील इतकं तयार करण्याचं काम ह्या डेअरीमुळे त्यांनी केलं आणि त्यामुळे त्यांनी फर्स्ट डेअरी जी होती ती तिथे तयार स्थापन केली आणि म्हणून व्हाईट रिव्होल्युशन हे त्यांच्यामुळे झाले असं म्हटलं जाते. वर्गीस कुरेन. द नेक्स्ट वन इज ब्ल्यू रिव्होल्युशन. जसं आपण म्हणतो की ग्रीन रिव्होल्युशन झालं देन व्हाईट रिव्होल्युशन झालंय तसं ब्ल्यू रिव्होल्युशन पण आहे. ब्ल्यू रिव्होल्युशन म्हणजे त्याच्यावरून आपण बघू शकतो. ब्ल्यू म्हणजे वॉटरच्या संदर्भात असेल. सो प्रोडक्शन ऑफ व्हेरियस युजफुल ॲक्वॅडिक ऑर्गॅनिझम्स विथ द हेल्प ऑफ वॉटर इज कॉल्ड ॲज अ ब्ल्यू रिव्होल्युशन. म्हणजे ॲक्वॅटिक ऑर्गॅनिझम जे आहे यांच्या मदतीने वॉटरच्या मदतीने आपण वेगवेगळ्या प्रकारचं प्रोडक्शन करणं, वेगवेगळ्या ॲक्वॅटिक ऑर्गॅनिझमचं प्रोडक्शन करणं, त्यांच्यापासून उत्पन्न घेणं याला म्हटलं जातं ब्ल्यू रिव्होल्युशन. सो फार्म पॉन्ड्स असतील अँड फिशेस आर व्हेरी कॉमन इन द ईस्ट एशियन कंट्रीज. फार्म पॉन्ड्स असतील किंवा फिशेस जे आहे यांचे हे कॉमन आहे ईस्ट एशियन कंट्रीजमध्ये. सो हाऊ एव्हर पीपल आर नॉट ओनली थिंकिंग अँड ऑफ कल्टिवेटिंग द फिशेस अँड श्रिम्स बट अदर ॲक्वॅटिक प्लांट्स अँड ॲनिमल्स टू. म्हणजे जे पीपल्स आहेत ते फक्त फिशेसचं कल्टिवेटिंग किंवा श्रिम्सचं कल्टिवेटिंग करतील असं नाही, पण अदर काही ॲक्वॅटिक प्लांट्स असतात त्यांचं पण कल्टिवेशन करू शकतात किंवा पाण्यामध्ये वॉटरमध्ये काही ॲनिमल्स असू शकतात, काही प्लांट्स असू शकतात, त्यांचं पण ते कल्टिवेशन करू शकतात. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हॅज अ वोट टू इन्क्रीज द प्रोडक्शन ऑफ एन्करेजिंग द पीपल फॉर पिसिकल्चर बाय लॉन्चिंग द प्रोग्राम नील क्रांती मिशन 2016. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने काय केलेलं आहे, जे पीपल आहे यांना पिसिकल्चर जे आहे याच्यावरती जास्तीत जास्त लोकांचं लक्ष जावं त्यासाठी एन्करेज करण्यासाठी त्यांनी नील क्रांती मिशन 2016 असं एक मिशन स्टार्ट केलेलं आहे, लॉन्च केलेलं आहे. यामध्ये काय केलं जातं तर 50% to 100% सबसिडीज आर ऑफर्ड इन दिस केस. म्हणजे जे काही हे जे आपण म्हणतो की पिसिकल्चर करणार आहे, जी शेती करणार आहे, आपण म्हणतो की जे पाण्यामधनं जी शेती करणार आहे किंवा जे उत्पन्न ते पाण्यामधनं पाण्यापासून घेणार आहे, तर त्यांना 50% to 100% सबसिडी दिल्या जातात. मरीन अँड फ्रेश वॉटर फिशरी इज अ पॉसिबल ऑन द लार्ज स्केल. मरीन असेल किंवा फ्रेश वॉटर फिशरी असेल ती पण लार्ज स्केलवरती चालते. फ्रेश वॉटर फिशेस लाईक अ रोहू, कॅटला अँड अदर फिशेस प्रोडक्ट्स लाईक अ श्रीम्प अँड लॉबस्टर्स आर बिंग कल्चर्ड ऑन द लार्ज स्केल. आणि मग जे रोहू आहे, कॅटला आहे किंवा काही फिशरी प्रोडक्ट्स आहेत, श्रीम्प असतील, लॉबस्टर्स असतील, हे मोठ्या प्रमाणावरती कल्चर्ड केले जातात. सो दिस इज ऑल अबाउट द ब्ल्यू रिव्होल्युशन. मीन्स दॅट द प्रोडक्शन दॅट इज टेकन फ्रॉम द वॉटर दॅट इज कॉल्ड एज अ ब्ल्यू रिव्होल्युशन. नाऊ लेट सी द फर्टिलायझर्स. सो आपण आता बघूया की फर्टिलायझर्स म्हणजे काय. तर इथे तुम्हाला लक्षात येईल की फर्टिलायझर जे आहे हे फर्टिलायझर्स, टू टाईप्स ऑफ फर्टिलायझर्स आर यूज इन ॲग्रिकल्चर. ॲग्रिकल्चरमध्ये दोन टाईपचे फर्टिलायझर्स वापरले जातात. वन ऑफ दोज इन ऑर्गॅनिक मॅन्युअर अँड अदर आर केमिकल फर्टिलायझर्स ऑफ द सॉइल इसेन्शियल इन द ॲग्रिकल्चर इज फॉर्म ड्यू टू द ह्युमस फॉर्मेशन. म्हणजे टू टाईप्स ऑफ फर्टिलायझर्स आर यूज इन ॲग्रिकल्चर. दोन टाईपचे फर्टिलायझर्स वापरतात. वन ऑफ दोज इन ऑर्गॅनिक मॅन्युअर अँड अदर आर केमिकल फर्टिलायझर. म्हणजे ऑर्गॅनिक मॅन्युअर हा आपण फर्टिलायझर म्हणून वापरू शकतो किंवा केमिकल फर्टिलायझर सुद्धा वापरतो. सो सॉइल ऑफ दोज सॉइल इसेन्शियल इन ॲग्रिकल्चर इज अ फॉर्म ड्यू टू द ह्युमस फॉर्मेशन. आणि जी सॉइल आहे ती या मदतीने ह्युमस फॉर्मेशनच्या मदतीने तयार होते. नाऊ व्हेरियस इसेन्शियल एलिमेंट्स लाईक NPK दॅट इज नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम कॅन बी अवेलेबल टू क्रॉप्स ड्यू टू द अर्थवॉर्म्स अँड फंगी. सो अर्थवॉर्म्स आणि फंगी यांच्यामुळे काय होऊ शकतं की क्रॉपला जे अवेलेबल असलेलं जे
नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅशियम असेल, तर त्याला मिळतं. सो इन सॉइल लेस फार्मिंग, दॅट इज अ हायड्रोपोनिक्स, लिक्विड केमिकल्स, फर्टिलायझर्स आर यूज. हाउ एव्हर, देर आर मोर हार्मफुल इफेक्ट्स ऑफ लिबरल यूज ऑफ केमिकल फर्टिलायझर्स. म्हणजे जरी आपण ह्या लिक्विड केमिकल फर्टिलायझर्सचा यूज करतो, बरोबर आहे, पण काय होत आहे की याच्यामुळे हार्मफुल इफेक्ट्स हे या केमिकल फर्टिलायझर्समुळे या आपल्या सॉइलवरती होत असतात. सो इट इन्क्लूड्स द डिक्रीज इन द फर्टिलिटी ऑफ सॉइल फर्टिलायझर्स. त्यामुळे काय होतं की फर्टिलिटी इन्क्रीज होते. सॉइल फर्टिलायझर्सची असतात सॉइलमध्ये ऑलरेडी प्रेझेंट असलेले फर्टिलायझर्सची फर्टिलिटी डिक्रीज करतं. वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी सॉइलची जी होते ती इम्प्रूव्ज विथ द सॉइल कन्झर्वेशन ड्यू टू द यूज ऑफ मॅन्युअर्स. आणि त्यामुळे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जी आहे सॉइलची, ती जर आपल्याला इम्प्रूव्ह करायची असेल तर त्यासाठी आपल्याला जे मॅन्युअर आहे ते यूज करणंच गरजेचं असतं. सो दिस इज ऑल अबाउट द फर्टिलायझर्स. नाऊ इन्सेक्टिसाइड्स. इन्सेक्टिसाइड्स, दो द नॅचरल इम्युनिटी ऑफ द प्लांट्स कॅन प्रिव्हेंट द इन्फेक्शन्स, यूज ऑफ इन्सेक्टिसाइड इज नॉट अंडर द कंट्रोल. याचा अर्थ असा की तुम्ही जेव्हा एखादा प्लांट आपण लावतो तर त्या प्लांटमध्ये त्याची नॅचरल इम्युनिटी असते, बरोबर आहे. जसं प्रत्येक व्यक्तीला इम्युनिटी असते तशी ह्या प्लांटला सुद्धा त्यांची इम्युनिटी असते. पण नॅचरल इम्युनिटी जी त्यांची असते ती त्या इन्फेक्शन्सला कधी कधी प्रिव्हेंट करू शकत नाही. सो यूज ऑफ इन्सेक्टिसाइड इज नॉट अंडर द कंट्रोल. मग ते जर इन्सेक्टिसाइड आपण तिथे वापरलं नाही तर त्या ठिकाणचे जे इन्फेक्शन्स असेल ते त्यावरती कंट्रोल होणार नाहीये, बरोबर आहे. त्यासाठी आपल्याला इन्सेक्टिसाइड्स वापरावे लागतात. सो इरेस्पेक्टिव्ह ऑफ द नॅचरल फ्रेंड्स ऑफ फार्मर्स लाईक फ्रॉग्स अँड इन्सेक्टिवस बर्ड्स, पेस्टिसाइड्स आर यूज ऑन अ लार्ज स्केल फॉर द इन्क्रीज इन द यील्ड. म्हणजे जे नॅचरल फ्रेंड्स आहे फार्मरचे, बरोबर आहे, जे कोण आहे, फ्रॉग आहे की जे फ्रॉग काय करतात की जे ग्रास ओपर असतील, काही इन्सेक्टिवस बर्ड्स असतात तर बर्ड्स काय करतात तर ते काही कॅटरपिलर्स वगैरे त्यांना खातात, बरोबर आहे. म्हणजे हे फार्मरचे नॅचरल फ्रेंड्स आहेत. पण तरीही मोठ्या प्रमाणावर आपण पेस्टिसाइडचा वापर करत असतो कशासाठी, तर आपलं जे उत्पन्न आहे ते लार्ज स्केलवरती यावं म्हणून, बरोबर. सो पेस्टिसाइड्स आर इनफॅक्ट अ टाईप ऑफ पॉइझन. पेस्टिसाइड्स काय आहे, इट इज नथिंग बट द पॉइझन. हे एक पॉइझनचा प्रकार आहे. सो दिस पॉइझन एंटर्स द फूड वेब थ्रू द वॉटर अँड फूड अँड इट्स अ बायो मॅग्निफिकेशन ऑकर्स. म्हणजे हे जे पॉइझन आपण तिथे टाकतोय पेस्टिसाइड्सवरती, ते फूड वेबमधनं काय होतं, वॉटर किंवा फूडमध्ये एंटर करतं आणि त्यामुळे ते एंटर झाल्यानंतर त्या पूर्ण फूड वेबमध्ये ते ट्रान्सफर होतं. वेरियस पेस्टिसाइड लाईक अ DDT, देन मॅलेथियन, देन क्लोरोफायरोफॉन्स एक्सेट्रा हॅव बीन प्रूव्ह टू बी डेंजरस. हे डेंजरस आहे हे प्रूव्ह झालेलं आहे. त्यामुळे इन्सेक्टिसाइड्सचा वापर आपण कमीत कमी प्रमाणात केला पाहिजे हे यावरून आपल्याला लक्षात येते. देन ऑर्गॅनिक फार्मिंग, हाऊ टू डू द ऑर्गॅनिक फार्मिंग. सो नाऊडेज ऑर्गॅनिक फार्मिंग अँड ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स हॅव बिकम बझवर्ड्स. आत्ताच्या काळामध्ये ऑर्गॅनिक फार्मिंगकडे जास्त लोकांचं लक्ष जाते किंवा ऑर्गॅनिक प्रोडक्ट्सकडे जास्त लक्ष जाते. ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आर बिंग अवेलेबल अँड अ डिमांड फॉर देम इन एव्हर इन्क्रीझिंग. आणि ते अवेलेबल पण होत आहे आणि त्याचं डिमांड पण आता वाढलेली आहे. केमिकल फर्टिलायझर्स अँड पेस्टिसाइड्स हॅव बीन यूज ऑन अ लार्ज स्केल. केमिकल फर्टिलायझर्स आणि पेस्टिसाइड्सचा वापर हा लार्ज स्केलवरती झालाय. या पॉयझनस केमिकल्समुळे रिच इन द ह्युमन बॉडी थ्रू द फूड अँड वॉटर अँड देर ॲडवर्स हार्मफुल इफेक्ट्स ऑन द ह्युमन अँड एन्व्हायरमेंट बिकम अपिअरंट. म्हणजे काय होतंय की हे केमिकल फर्टिलायझर्सचा वापर आपण करतोय, पेस्टिसाइड्सचा करतोय, हे पॉयझनस केमिकल्स काय होत आहे ह्युमन बॉडीमधनं, वॉटर फूडमधनं ते आपल्या बॉडीमध्ये येत आहेत आणि त्यामुळे ह्युमन बॉडीवरती त्याचा मोठ्या प्रमाणावर हार्मफुल इफेक्ट होत आहे आणि एन्व्हायरमेंटवरती सुद्धा त्याचा इफेक्ट होत आहे. सो व्हेरियस प्रॉब्लेम्स लाईक अ सॉइल फर्टिलिटी देन पेस्ट इन्फेस्टेशन हॅव बिकम सिरियस. म्हणजे फर्टिलिटी लॉस होते किंवा पेस्ट इन्फेस्टेशन होत आहे, ह्या सगळ्या सिरियस प्रॉब्लेम्स आहे. सो ॲज टू ओव्हरकम दिस प्रॉब्लेम फार्मर्स आर ऑप्टिंग फॉर ऑर्गॅनिक फार्मिंग. आणि हे सगळं ओव्हरकम करण्यासाठी फार्मर्स सध्या ऑर्गॅनिक फार्मिंगकडे वळत आहे. सो इट इन्क्लूड्स अ कम्प्लीट बॅन ऑन द केमिकल फर्टिलायझर्स अँड पेस्टिसाइड्स अँड यूज अ लोकल स्टडी व्हरायटीज अँड देअर बाय मेंटेनिंग द नॅचरल बॅलन्स. सो डेफिनेटली दिस इज अ वेलकम डिसिजन. आणि यामुळे असं इन्क्लूड कम्प्लीट बॅन ऑन द केमिकल फर्टिलायझर, म्हणजे भविष्य काळामध्ये जे केमिकल फर्टिलायझर्स आहेत, पेस्टिसाइड्स आहे, यावरती कम्प्लीटली बॅन आणला पाहिजे. आणि जे लोकल स्टडी व्हरायटीज आहेत, मॅन्युअर असेल किंवा जे व्हरायटीज आहे फर्टिलायझर्सच्या, त्यांचा वापर केला पाहिजे. त्यामुळे हा एक वेलकम डिसिजन असेल ऑर्गॅनिक फार्मिंग केल्यामुळे. सो ऑर्गॅनिक फार्मिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट. नाऊ वी हॅव टू सी द ॲपिकल्चर हियर. सो ॲपिकल्चर म्हणजे काय आहे. सो यू मस्ट हॅव सीन अ द बीन हाईव्ह. सो बी हाईव्ह माहिती आहे तुम्हाला, जी मधमाशीचं जे बोळं असतं. सो
worst method of harvesting the collecting the honey from these hives is driving away the bees by smoking the hive with the burning torch and then cutting the hive into the pieces. याचं जे काय म्हणतो आपण त्याला की याला ऍपिकल्चर असं म्हटलं जातं. ह्या ऍपिकल्चर मध्ये काय होतं की इथे तुम्ही जेव्हा हनी बीज जे आहे हनी बीजचं जे हाईव आहे त्यांचं जे घरटं असतं पोळ त्याला हाईव म्हटलं जातं. सो ते एक याची जी एक वर्स्ट मेथड आहे म्हणजे याची एक मेथड जी आहे ती चुकीची मेथड आहे की जे मध जे आहे ते कलेक्ट करण्याची. तर ते काय केलं जातं तर ते हनी बीजचे जे हाईव आहे ना तर त्याच्याजवळ काय केलं जातं बर्निंग टॉर्चला जातो म्हणजे काय तेंभा नेला जातो आणि ते जाळलं जातं आणि जाळल्यानंतर त्याचे जे हाईव्ह असतात त्याला काय केलं जातं कट केलं जातं आणि त्यातनं मध मिळवलं जातं. सो दिस मेथड कॉजेस द डिस्ट्रक्शन ऑफ हाईव्ह अँड लार्ज स्केल डेथ ऑफ बीज. यामुळे काय होतं त्यांचं जे घरटं असतं ते पण म्हणजे त्यांचे जे हाईव्ह आहे त्याचं नाहीसं होतं किंवा ते पूर्णपणे डिस्ट्रॉय होतं आणि त्यांचं ज्या लार्ज स्केलवरती या हनी बीज पण डेथ होतात. सो हाउ इट इज इझी टू कलेक्ट द हनी विदाउट डिस्ट्रॉइंग द हाईव्ह अँड बीज इफ आर्टिफिशियल बी बॉक्सेस आर यूज. जर आर्टिफिशियल बी बॉक्सेस जर आपण वापरले तर त्यामुळे जे हनी बीजचं जे हाईव आहे ते पण डिस्ट्रॉय होणार नाही आणि कुठल्याही प्रकारे हनी बीला पण त्यावरती परिणाम होणार नाही. सो दिस इज ऑल अबाउट द ऍपिकल्चर. ओके नाव कल्टिवेशन ऑफ मेडिसिनल प्लांट. जसं आपण वेगवेगळ्या प्रकारचे आता इथे व्यवसाय बघत आलेलं आहे तसं कल्टिवेशन ऑफ मेडिसिनल प्लांट हा एक आहे. सो इंडियन हॅज बीन गिफ्टेड विथ अ ग्रेट बायोडायव्हर्सिटी. आपली इंडियामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बायोडायव्हर्सिटी आहे. इंडियन सिटिझन्स हॅव इस्टॅब्लिश द हंबल अँड स्ट्रॉंग रिलेशनशिप विथ नेचर. आता इंडियन जे आहे सिटिझन्स यांचं निसर्गाशी एक वेगळंच नातं आहे हंबल रिलेशनशिप आहे. सो वी हॅव ग्रेट ट्रेडिशन ऑफ आयुर्वेदा दॅट क्युअर्स अ डिसीज विथ द ड्युरिंग अर्लियर डेज. म्हणजे आपल्याकडे आयुर्वेदाचं एक ग्रेट ट्रेडिशन आहे बरोबर. पूर्वी परंपरा चालत आलेली आहे आयुर्वेदाची. सो मेडिसिनल प्लांट जे आहे दॅट वेअर कलेक्टेड फ्रॉम द फॉरेस्ट. आयुर्वेदामध्ये काय केलं जायचं तर कुठल्याही डिसीजला केअर करण्यासाठी मेडिसिनल प्लांट जे होते ते फॉरेस्टमधून कलेक्ट करून त्यावरती केलं जायचं उपाय. सो हाउ आर ड्यू टू द डिप्लेशन इन द फॉरेस्ट एरिया. फॉरेस्ट एरिया जसं जसं कमी होतं तसे मेडिसिनल प्लांट सुद्धा कमी होत आहेत रेअर होत चालले. त्यामुळे मेडिसिनल प्लांटचं कल्टिवेशन करणं हे निसर्गासाठी पण चांगलं आहे आणि नॅचरल सोर्सेस आहे आणि त्यामुळे मेडिसिनल प्लांट्स आर बिईंग कल्टिवेटेड हेल्प द नॅचरल सोर्सेस आणि त्यामुळे त्या नॅचरल सोर्सेसला पण काय करू शकतात हेल्प करू शकतात. वी हॅव टू कल्टिवेट द मेडिसिनल प्लांट्स. Now, fruit processing. The fruit processing, we are daily using a various products prepared from the fruits. All are consuming the products like chocolate, juices, jams and jellies. So, all these products can be produced by processing on the fruits. So, fruits are a perishable agro-produce. So, it needs the processing in such a way that it can be used throughout the year. So, tumhala maithe ki daily apan vegvegle prakarche fruit je ahe te fruits products apan prepare karto. Various products ahe. सो आपण चॉकलेट्स ज्युसेस जॅम्स आणि जेलीज जे खातो हे सगळं कशापासून बनवलेलं असतं तर फ्रुट्सपासून बनवलं जातं. आता तुम्हाला माहिती आहे की यासाठी फ्रूटवरती प्रोसेसिंग केलं जातं. फ्रूट हा एक पेरिशेबल ॲग्रो प्रोड्यूस आहे. शेतीपासून मिळालेला फ्रूट हा पेरिशेबल आहे म्हणजे तो लवकर खराब होऊ शकतो. मग त्यामुळे तो खराब होऊ नये म्हणून त्याच्यावरती प्रोसेसिंग करणं गरजेचं असतं आणि म्हणून प्रोसेसिंग म्हणजे काय तर त्याला प्रोसेसिंग केल्यामुळे तो वर्षभर किंवा थ्रूआउट द इयर तो चालू शकतो. मग फ्रूट प्रोसेसिंग इन्क्लूड अ व्हेरियस मेथड. फ्रूट प्रोसेसिंगमध्ये वेगवेगळ्या मेथड आहे दॅट इज रेंजिंग फ्रॉम कोल्ड स्टोरेज टू ड्राईंग. कोल्ड स्टोरेजमध्ये आपण ते ठेवू शकतो, ड्राईंग करून ठेवू शकतो, वाळवून ठेवू शकतो, साल्टिंग मीठ लावून ठेवू शकतो, एअर टाईट पॅकिंग करू शकतो किंवा प्रिपेरिंग द मुरंबा, इव्हॅपोरेटिंग या सगळ्या प्रोसेस करून आपण ते फ्रूट जे आहे ते सेव्ह करू. म्हणजे आपण द्राक्ष आहे ते द्राक्षाला जर वाळवलं तर मनुके वर्षभर राहतात बरोबर आहे की नाही. त्यानंतर चिंच आहे, चिंचला तुम्ही जर फोडून आणि मीठ लावून ठेवलं तर साल्टिंग करून ठेवलं तर ती वर्षभर राहते बरोबर. एअरटाईट पॅकिंग करून ठेवलं तर वर्षभर टिकतं ते जे काही फ्रूट असेल त्याचं. मुरंबा आपण करू शकतो, लोणचं करू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे काय आहे तर फ्रूट प्रोसेसिंग आहे. फ्रूटवरती प्रोसेसिंग केल्यामुळे ह्या गोष्टी आपल्या जास्त दिवस टिकू शकतात. सो दिस इज एंड ऑफ अवर चॅप्टर.